हाय फ्रेंड्स, सध्या आपण शिकत आहोत डेली नीड्स इंग्लिश व्होकॅब्युलरी टू स्पीक इंग्लिश. आज पाहणार आहोत आपण पार्ट 15. आजच्या व्हिडिओमध्ये लेट्स हे फ्रेज आपण शिकणार आहोत. याची वेगवेगळी 50 वाक्य आपण आज अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. लेट्सचा मराठीमध्ये अर्थ होतो चला. लेट्सचा वापर मग केव्हा करायचा? समजा तुम्ही व तुमच्यासोबत एकपेक्षा अधिक व्यक्ती जर असतील तर त्यांना तुम्हाला आता काहीतरी करण्यासंदर्भात सुचवायचे आहे. त्यावेळेस तुम्ही लेटचा वापर करून इंग्लिश बोलू शकता. या ठिकाणी लेट आणि लेट्स यामध्ये गोंधळ करू नका. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे की लेटचा वापर परवानगी मागण्यासाठी किंवा परवानगी देण्यासाठी केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहत आहोत लेट्स. याचा वापर सामूहिकपणे आपण काहीतरी करूया हे सुचविण्यासाठी केला जातो. लेट्स गेट स्टार्टेड. चला सुरू करूया. Let's start or let's begin. Let's start or let's begin. सुरुवात करण्यात जर थोडा विलंब झाला असेल तर त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता Let's get started. Let's get started. याचाही अर्थ चला सुरू करूया असाच होतो. नेक्स्ट सेंटेन्स, चला जाऊया. Let's go. Let's go. चला इंग्रजी बोलूया. Let's speak English. Let's speak English. चला इंग्रजी शिकूया. Let's learn English. Let's learn English. चला हे करूया. Let's do this. Let's do this. चला ते करूया. Let's do that. Let's do that. चला करूया. Let's do. Let's do. चला आज जाऊया. Let's go in. Let's go in. चला वर जाऊया. Let's go up. Let's go up. आता हे वाक्य तुमच्यासाठी. चला खाऊया. हे वाक्य इंग्लिशमध्ये तयार करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आम्ही तेथे पाहू. नेक्स्ट सेंटेन्स, चला बाहेर जाऊया. Let's go out. Let's go out. चला आता जाऊया. Let's go now. Let's go now. चला ऐका. Let's listen. Let's listen. चला खेळूया. Let's play. Let's play. चला घरी जाऊया. Let's go home. Let's go home. चला परत जाऊया. Let's go back. Let's go back. चला सुरक्षित राहूया. Let's be safe. Let's be safe. चला आणखी करूया. Let's do more. Let's do more. चला हे तपासून पाहूया. Let's check it. Let's check it. चला पुढे जाऊया. Let's continue. Let's continue. आता हे वाक्य तुमच्यासाठी. चला सराव करूया. वाक्य इंग्लिशमध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. नेक्स्ट सेंटेन्स, चला बोलू नका. Let's not talk. Let's not talk. चला खेळू नका. Let's not play. Let's not play. चला शांत रहा. Let's stay calm. Let's stay calm. चला विश्रांती घेऊया. Let's rest. Let's rest. चला वाढदिवस साजरा करूया. Let's celebrate the birthday. Let's celebrate the birthday. चला दुपारचे जेवण करूया. Let's eat lunch. Let's eat lunch. चला थोडा चहा घेऊया. Let's have some tea. Let's have some tea. चला तयार होऊया. Let's get ready. Let's get ready. चला बसने जाऊया. Let's go by bus. Let's go by bus. चला उभे राहूया. Let's stand. Let's stand. आता हे वाक्य तुमच्यासाठी. चला दूध पिऊया. वाक्य इंग्लिशमध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. नेक्स्ट सेंटेन्स, चला प्रयत्न करूया. Let's try. Let's try. चला आता जाऊया. Let's just leave. Let's just leave. चला थोडा आराम करूया. Let's just relax. Let's just relax. चला क्रिकेट खेळूया. Let's play cricket. Let's play cricket. चला बस पकडूया. Let's take a bus. Let's take a bus. चला पुन्हा बोलूया. Let's talk later. Let's talk later. चला कामावर जाऊया. Let's go to work. Let's go to work. चला खरेदीला जाऊया. Let's go shopping. Let's go shopping. चला झोपायला जाऊया. Let's go to sleep. Let's go to sleep. चला गप्पा मारूया. Let's have a chat. Let's have a chat. आता हे वाक्य तुमच्यासाठी. चला पोहायला जाऊया. वाक्य इंग्लिशमध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. लेट्स सी नेक्स्ट सेंटेन्स.
चला फक्त ऐकूया. Let's just listen. Let's just listen. चला एकत्र जाऊया. Let's go together. Let's go together. वरद घरी जाऊया. Let's go home, Varat. Let's go home, Varat. चला पार्टी करूया. Let's have a party. Let's have a party. 5:30 वाजता भेटूया. Let's meet at 5:30. Let's meet at 5:30. चला टीव्ही पाहू नका. Let's not watch a TV. Let's not watch a TV. चला लक्ष केंद्रित ठेवूया. Let's stay focused. Let's stay focused. चला आज हे करूया. Let's do it today. Let's do it today. चला हे संपवूया. Let's just end this. Let's just end this. चला पुन्हा भेटूया. Let's meet again. Let's meet again. फ्रेंड्स, व्हिडिओ दरम्यान विचारलेली सेंटेन्सेस तुम्ही आता इथे चेक करू शकता. थँक यू. सी यू सून. बाय. टेक केअर.